आता कोकणाकडे वळूया. कोकण म्हटल्यावर डोळ्यासमोर येतो तो कोकणी मेवा. काजू, करवंद, जांभूळ, कोकम, आंबा अशी विविध फळं. या कोकणी मेव्यापासून आता वाईन निर्मिती शक्य आहे. होय, कारण कोकणात वाईन निर्मितीचा पहिला प्रकल्प उभा राहिला आहे. चिपळूण तालुक्यातील खरवते इथल्या कृषी महाविद्यालयात आंबा आणि जांभळापासून वाईन निर्मितीचा पहिला प्रयोग यशस्वी झाला आहे. आंबे, फणस, नारळ आणि सुपारीसाठी प्रसिद्ध असलेल्या कोकणाला आता आणखी एक नवी ओळख मिळणार आहे आणि ती म्हणजे वाईन. होय, वाईन उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिकप्रमाणेच आता कोकणात वाईन उत्पादन केलं जाणार आहे. मात्र ही वाईन द्राक्षापासून नाही तर रान मेव्यापासून तयार केली जाणार आहे. कोकणातल्या पहिल्या वहिल्या वायनरी प्रकल्पाचं उद्घाटन ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकरांच्या हस्ते चिपळूणच्या खरवतेमध्ये करण्यात आलं. इथल्या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या कृषी महाविद्यालयानं कोकणात वाया जाणाऱ्या या कोकणी मेव्यापासून वाईन निर्मितीचा प्रयोग यशस्वी केला आहे. नाश होणाऱ्या फळामुळे त्याचं जे नुकसान होतं ते टाळण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचे वेगवेगळ्या फळांच्या माध्यमातून वाईन निर्मिती करावी आणि त्या वाईन निर्मितीतून कोकणातील फळांचा नाश टाळून त्याच्यातून परदेशी चलन कशा पद्धतीने मिळवता येईल व कोकणातल्या तरुणांना रोजगार कसा देता येईल या उद्देशाने हा पथदर्शी प्रकल्प आपण घेतलेला आहे. सध्या या प्रकल्पात जांभूळ आणि आंबा ह्यापासून वाईन तयार केली जात आहे. ही वाईन भरण्यासाठी अत्यंत आकर्षक बाटल्यांचा वापर करण्यात आलाय. या प्रकल्पातून 500 लिटर वाईन निर्मिती होणार आहे. सध्या जांभूळ आणि आंब्यापासून तयार झालेल्या वाईनवर विविध परीक्षणं सुरू आहेत. रान मेव्यापासून वाईन तयार करताना 15 ते 20 दिवस फळं कुजवली जातात. त्यानंतर त्या कुजलेल्या फळांवर प्रक्रिया केली जाते. 1.5 ते 2 महिन्यानंतर वाईन निर्मितीसाठी पक्व होते. गाळण प्रक्रिया करून वाईन तयार केली जाते. यात अल्कोहोलचं प्रमाण 9 ते 10% असतं. या वाईनरीसाठी कोकणात कच्चा माल मोठ्या प्रमाणात उपलब्ध असून या पार्श्वभूमीवर काही परीक्षणं करण्यात आली आहेत. सुरुवातीला सिंधुदुर्गातील सावंतवाडी इथं वायनरी उभारण्याच्या दृष्टीनं अभ्यास केला गेला. प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग यशस्वी केला गेला होता. यात जांभूळ आणि आंब्यापासून वाईन तयार करण्यात आली होती. तिला फ्रुटाईन असं नाव देण्यात आलं. कोकणी मेव्याची चव जिभेवर राहावी यासाठी हे नाव देण्यात आलंय. या वाईनसाठी कोकणातील हापूस आंब्याचा वापर करण्यात आला नाही तर मानखुर जातीचा आंबा वापरण्यात आला. या प्रकल्पातून 500 लिटर वाईन तयार केली जाते आणि भविष्यात जवळपास 25,000 लिटरपर्यंत वाईन निर्मितीचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला जाणार आहे. जसा फीडबॅक होतो त्याप्रमाणे आम्हाला कॉन्फिडन्स येत गेला की नाही, आपण आता आणखी पुढच्या स्टेपला जाऊ शकतो, 500 लिटरला प्रोड्यूस करू शकतो, 5,000 लिटरला करू शकतो. तर सध्या ती फेज आलेली आहे. तर ही जी वायनरी जी होती, पायलट प्लांट म्हणू शकता याला किंवा मायक्रो वायनरी म्हणू शकता, ती आम्ही आता ट्रान्सफर केलेली आहे या संस्थेला. तर ही सेक्शन 8 अंडर ही कंपनी फॉर्म होईल आणि याचं कमर्शियलायझेशन पुढे होईल. कोकणातला वाईन निर्मितीचा हा पहिला प्रकल्प आहे. कोकणात वाया जाणाऱ्या मेव्यापासून ही वाईन तयार केली जाते. जवळपास 40 रुपये किलो दरानं इथे जांभूळ खरेदी केली जातात. त्यामुळे कोकणातल्या शेतकऱ्याला आर्थिक फायदा होतोय. भविष्यात काजू, करवंद, जांभूळ, फणस आणि कोकम अशा विविध कोकणी फळांपासून वाईन निर्मिती शक्य होणार आहे. कोकणातली जी फळं आहेत, काजूची बोंडं असतील, करवंद असतील, जांभूळ असेल, ज्याच्यापासून फारसे रिटर्न शेतकऱ्यांना मिळत नाही आहेत आणि ते आता आपण त्यांच्याकडनं रॉ मटेरियल म्हणून कलेक्ट करायला सुरुवात केली की त्यांना त्याचे 4 पैसे मिळतील. आणि ह्या दृष्टीने आपण आता जनजागृती लोकांच्यामध्ये करायला घेतली आहे आणि आणखी ते अधिक जोमाने काम सुरू होईल. कोकणात ठराविक हंगामात मिळणाऱ्या या फळांवर प्रक्रिया झाल्यानं कोकणातल्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागणार असून कोकणच्या विकासाला मदत होणार आहे. कोकणातली ही जी नैसर्गिक संपत्ती आहे तिच्यावर बाल्यवाडीशन जर केलं तर इथलीच एकूण म्हणजे आर्थिक घडी आणखीन उंचावण्यात खूप मदत होईल. कोकणातील रानमेवा खाण्यासाठी लोक ठराविक हंगामात हमखास कोकणात पर्यटनासाठी जातात. मात्र वाईनच्या माध्यमातून या रानमेव्याची चव वाईन प्रेमींना आता चाखता येणार आहे. या वाईनमुळे परदेशी पर्यटकांचा ओढा कोकणाकडे वाढण्यास मदत होईल. प्रणव पोळेकरसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, रत्नागिरी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.